आता एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे पुण्यातील शिवाजीराव भोसले सहकारी बँकेच्या घोटाळा प्रकरणी विधान परिषद आमदार अनिल भोसले यांना रात्री आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलेली आहे. 2018 आणि 2019 मध्ये बँकेच्या रेकॉर्डमध्ये भोसले यांनी बनावट नोंदी खऱ्या असल्याचं भासवून तब्बल 71 कोटी 78 लाखांचे व्यवहार लपवून ठेवल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. अनिल भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यांच्या पत्नी पुणे मनपातील भाजपच्या सहयोगी नगरसेवक आहेत. भोसले यांच्या अटकेने पुणे शहरासह जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली असून या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याची चर्चा आहे. तर बँक घोटाळ्याप्रकरणी आमदार अनिल भोसले हे यांना अटक करण्यात आलेली आहे. शिवाजीराव भोसले सहकारी बँक घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे. बनावट नोंदीद्वारे कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि या घोटाळ्याची व्याप्ती आता मोठी असल्याची चर्चा आहे. कारण की तब्बल 71 करोड 78 लाखांचा हा घोटाळा असल्याचं समोर आलेलं आहे. अधिक माहितीसाठी चंद्रशेखर भांगे आपल्यासोबत आहेत. चंद्रशेखर, विधान परिषदेचे आमदार भोसले यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्या नावावर कोट्यवधींचा घोटाळा असल्याचा आरोप आहे. बरोबर आहे निकिता. खर तर पुण्यातील शिवाजीनगर मध्ये असलेली शिवाजीराव भोसले सहकारी जी बँक आहे त्या बँकेमध्ये 2018 आणि 2019 वर्षामध्ये साधारण 71 कोटी रुपयाचा घोटाळा झाला आहे. आणि या घोटाळ्याचे प्रमुख जबाबदार म्हणून त्या बँकेचे जे संचालक आहेत आणि विधान परिषदेचे जे आमदार आहेत अनिल भोसले यांना काल रात्री पुणे शहराच्या सायबर आणि आर्थिक सेलनं अटक केलेली आहे. निकिता, धन्यवाद चंद्रशेखर दिलेल्या माहितीबद्दल. तर पुण्यातील राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार अनिल भोसले यांना बँक घोटाळा प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. बनावट नोंदीद्वारे त्यांनी कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.